उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. 2023 ला महिला आरक्षण विधेयक पास झालं, त्याचप्रमाणे आजच आरक्षण जाहीर करा अशी मागणी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष साक्षी वंजारी यांनी केली आहे. या मागणीचं पोस्ट कार्ड पंतप्रधानांना पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महिला काँग्रेसचा 33% आरक्षण लागू करा. अन्ना लांबाजी आगे बढ़ो, राहुल गांधी जी आगे बढ़ो, 33% आरक्षण लागू करो. अखिल भारतीय महिला काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष अलकाजी लांबा आणि काँग्रेस पक्षाचे नेतृत्व राहुलजी गांधी, सध्या आपण गाजत असलेला विषय, संपूर्ण देशभर गाजत असलेला विषय महिला आरक्षण. काँग्रेस पक्षाची मागणी एवढीच आहे की 2023 मध्ये जे महिला आरक्षणाचं 33%चं विधेयक जे पास झालेलं आहे ते तुम्ही तात्काळ लागू करा. आज करा, आत्ता करा. आणि हा अभियान आज आम्ही जे चालू केलेलं आहे ते मालवणपासून आज आपण सुरुवात करत आहोत या अभियानाची. आणि संपूर्ण देशभरामधून 10 लाख पोस्ट कार्ड सन्माननीय मोदीजींना महिला काँग्रेसतर्फे पाठवण्यात येणार आहेत. मालवण तालुक्याच्या महिला अध्यक्ष, नवनियुक्त महिला अध्यक्ष प्राची माणगावकर, शहर अध्यक्ष मिसेस जेम्स, आपण या महिला तालुका अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आज आपण मालवणपासून सुरुवात करत आहोत पोस्ट कार्ड अभियान. महिला आरक्षण लागू करो, 33% महिला आरक्षण तुम्ही लागू करा आणि आत्ता करा आणि आज करा. धन्यवाद.